अड्डेच पाव पीठ घालून गव्हा पीठ घालून मीठ त्याला घालून पीठ कालोवन दवरला अर्ध गंटे पुडी कालोवन दवरला आलू परोटा भितर भरचे आशिल्ले तरनी मिरसांग लसूण आल्ले पियाव पनीर एक 2 स्लाइस चीज मागीर 3 बटाटो शिजोवन मॅश करून घेतला मागीर गरम मसाले पिठी मिरसांगे पिठी जिऱ्या पिठी कोथंबरी पिठी हळदी पिठी मीठ इतली घालून तयार करून आता मग भितर भरचे मसाला करता फस्टाक तेलान तू तरनी मिरसांग आल्ले लसूण घालता भाजून घेते ते सुरेका आता पियाव घालता मीठ घालता ओगी पिया भाजून येता मीठ घाल्यार कोथंबरी पिठी जिऱ्या पिठी हळदी पिठी तरनी मिरसांग घाल्या त्या कोण मिरसांगी पिठी येदी घालता गरम मसाले पिठी आता बटाट घालता पनीर घालता चीज घालता का त्याची की निवो त्या परोट लाटीता तव तापला तव्यार घालता त्याला नी तूप घालून भाजूक हे केला
आलू परोठा रेडी जाला. प्लीज आमच्या चॅनलाक सपोर्ट करचेक, लाईक आणि सबस्क्राईब करची.